आई आज काय करतो आपण? कांद्याची भाजी. कांद्याची भाजी करणार भाकरी बरोबर. पावसाळ्याच्या दिवसात काय भाजी मिळायची नाही, तेव्हा हे कांदे कापून मसाला टाकून तव्यावर परतून भाजी झटपट होणारी असं ना भाजी. तर सुरुवातीला आता काय करूया आपण? कांदे कापून घेतलो ना. किती घेतलो कांदे? 3 कांदे कापून घेतले. हा, आणि बाकी काय काही जास्त सामान लागत नाही, काय नाही जास्त, थोडक्यातच होता. थोडक्यात जरा चवीपुरता मीठ आणि मसाला आणि थोडंसं सगळं भाजी होईल काय खोबरं. चलत मग सुरुवात ती गॅस पेटून घेऊया ना. गॅस पेटून घेते. कढई तापली की मग त्यात कांदो आधी भाजून घ्यायचो आणि मग तेल घालायचं ना. तर हे 3 कांदे घेतलो नाही आपण बारीक कापून. कढई व्यवस्थित तापली की मग त्यात कांदो घालायचो नाही. तापली आता तो कांदो घालते. आधी तू चुलीवर करायचंस ना भाकरी बरोबर खाऊ, कारण तेव्हा भाजी बिजी काय ताजी मिळायची नाही. कांदे कापायचे 2-4, कढईत भाजायचे, त्याच्यात तेल टाकून मीठ मसालो की झाली भाजी तयार. भाजी तयार झाली. जरासा खोबरा टाकला काय. अतिशय चवीक मस्त लागतं ही कांद्याची भाजी. पावसाळ्यात एकदम मस्त. कांदा असं परतत राहावं का नाही कढईत? परतत राहावं. 10 मिनिटं चांगली बावा गरम होतो चांगलं. आणि बावलो की मग त्याच्यात तेल घालायचं. तेल घालायचं, मीठ टाकायचं, लाल मिरच्या मसाला टाकायचो आणि परत जरा झाकणा ठेवला होता. वाफीची भाजी घालायची आणि शक्यतो कढईतच करायची, कारण कढईत तो व्यवस्थित होता कांदा. अजून थोडं भाजावे मग तेल घालतो. अजून जरा नरम झालं काय जरा वाढवलं काय नाही, कमी करते वाढवलं कमी करतो. कांदा भाजी शिजला ना लई तुला भाजले वाटता इतकं भाजायचो ना, देताना भाजातो त्याला शापच घ्यावे. ते चव लागत नाही. थोडं भाकरी बरोबर जरा हे लावत नाही तोंडा. आता लालसर होती ना तेल घालायचं आता. बघ तेल घालते. लालसर होती की मग तेल घालायचं ना. हे बघ आता लालसर होती का तेलात भाजायचं. परत 2-3 चमचे तेल घातलं ना. 2 चमचे फक्त. लईला बरा ना. आता काय टाकतं? हळद टाकतं ना. हळद टाकते. हा आधी आहे तुम्ही कांदे बिंदे भरून ठेवायचं ना, तेल वगैरे भरपूर. 2 पोती कांदे, 1 तेलाचं डबो, सगळं सामान पावसाला भरून ठेवायचं. 4 राखेलचे डबे 4 लागत आमचा पावसात. त्या भरून ठेवायचं. पिंगवायचो. आणि तेव्हा भाजी नव्हती म्हणून मग ही करायची. काय नाही, बैलगाडी आणायचं, डोक्यात आणायचं. आणि काय नसला भाजी येतं काय, कारण तेव्हा बाजारात कणकोलीत गावचा लागायचा ना. आणि पावसाळ्यात गाडी बिडी नेणं शक्य नव्हतं. काय नाही, बैलगाडीने जायचंच ना तुम्ही. बैलगाडीने जायचं. आता मीठ टाकते. चवीपुरतं मीठ टाकायचं आता.
अतिशय कमी जिन्नसात होणारी भाजी आहे. एकदम कमी मसाला टाकलो, मीठ टाकला, खोबरा नसला तरी काय नाही आहे ना. अगदी चविष्ट. खाऊ एक मस्तच भाकरी लाग- खायची सांगून 1.5 भाकरी खायची, एवढी चवी लागतात कांद्याची भाजी. मसाला टाकला काय की? नाही हे बघा आता टाकते मसाला. हा. एवढं 1 चमचा मसाला टाकते हे बघा. हं. आणि जरासं टाकते हा. हा टाक. वाय जरा झणझणीतच हो कोई नाही चव नाही लागत. पडान दे. मस्त त्याचा सुवास सुटलेला होता कांद्या बिंद्याचो. कांद्याचो, मसाल्याचो, तेलाचो वास सुटला. अडल्या वेळाची भाजी नाही तर पिठला भाकरी कायम. पिठला भाकरी खाऊन कंटाळलो की मग हे कांद्याची भाजी करायची, कांद्याची भाजी करायची. त्या खोबरा टाकू, वाय जरा ओला खोबरा ना कवलाला. खोबरा टाकू ना. हा टाक. व्हायचंच आपला चमचोभर. एवढाच. मस्त त्या मसाल्याचो आणि सुवास सुटलेलो घमघमाट. त्यात सगळं कांदा उडून घेतला. अंड्याचे गुलगे करावं लागतं. होय. सगळं ती झणझणीत दिसत आणि भाकरी बरोबर गरमागरम भाकरी बरोबर खाऊ एकदम चवदार. कांदो शिजत वेळ लावायचा नाही ना हे. ते झाली तर भाजी झाली. जरा ढाकणं ठेवते नाही तर ढाकणं ठेवते हा. वाय जरा झाकतं नाही आहे ती आता. हे ढाकणं ठेवतोय. झाकण मारला की भाजी तयार झाली. गॅस जरा कमी करू होय का? कमीच करू. कमीच. आता किती 1-2 मिनिटं थांबलंच की झाली ना भाजी. आता मिनिटभर ठेवले, ढाकणं काढले, कवळले का गॅस काढले, भाकरीवर खाऊ तयार. तयार भाजी. आता आपली कांद्याची भाजी जवळजवळ तयार झाली ना. तयार झाली हा. हे असं आणलेली आणि मिळता आता म्हणून मी कोथिंबीर वाय जरा घालायची. आता आम्ही कोथिंबीर नाही घालत. आधीच्या काळात कोथिंबीर वगैरे घालायची मीठ ना. आणि मसाला त्याच्यातच भाजी व्हायची. आणि चुलीवर असल्यामुळे का चव मस्त चव लागायची. मस्त लागायची. तर आता ही आपली कांद्याची भाजी तयार झालेली तयार आहे. झाली. ही तुमका कशी वाटली हे आमका नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो तो व्हिडिओ लाईक करू विसरू नको आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ती ढाकणी बरोबर नाही आली.